बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. आजगावसह दशक्रोशीतील 18 गावात होणाऱ्या खनिज ड्रोन सर्वेक्षणाविरोधात आजगाव वेतोबा मंदिरात बैठक झाली. यावेळी येत्या मंगळवारी आजगाव वेतोबा मंदिर ते आरवली वेतोबा मंदिरापर्यंत सर्वेक्षणाविरोधात रॅली काढण्यात येणार असून यावेळी सर्व पक्षीयांसह निसर्गप्रेमींनी सहभागी व्हावं असं आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी केलंय. तसेच ग्रामस्थांच्या विनंतीप्रमाणे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे हे देखील उपस्थित राहणार. सगळ्यांदा मी या मंदिरात वेतोबाच्या मंदिरात स्वागत करतोय. 300 ते 400 लोक इथे जमलेत. हे आपल्या गावाचा निसर्ग वाचवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र जमलेलो असो आणि तो निसर्ग टिकवणं आपलं काम होतं. माझी सगळ्यांना विनंती आहे, मी माझ्या 25 वर्षात कारकिर्दीत असे खूप बघितले आंदोलनं वगैरे. काय होतं माहिती आहे मग अनेक विचारांचे लोक आपल्या संघटनेत असतात, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. माझी सगळ्यांना विनंती असं की प्रत्येकात एकमेकांना सांभाळून घेऊ वया, कोणी एकमेकांशी वाद करू नका. आपल्यामध्ये वेतोबा असतात आणि ह्यो दृष्टिकोन ठेवून आपलं वेतोबा मेन असतं, बाकीकडे मेन कोण नाही, सगळे एकसारखे असतं. आपलं साहेब, आपलं लीडर सगळं वेतोबा. आणि कोण कोणाचं लीडर नाही असा, कोण कोणाचं साहेब नाही. आपणाक संघटित राहायचं असा आणि सगळ्यांची इच्छा की तिकडे आपलं दीपकभाई स्थानिक आमदार म्हणून होय, त्यांच्याशी मी बोलतोय, निलेश राणे होय आणि राज ठाकरे साहेब आपल्याला आता बोलतलेत किंवा त्यांची कार्यकर्ते उभाटाचे लोक होय, सगळेच लोक आपलं होय आपलं संघटित होऊन काम करत असतात. त्याच्यामुळे कोणीही आणि मला असं वाटतं वेतोबा सगळ्यांच्या लक्ष ठेवून असतात. कोणाच्या मनात काय चालला आपल्याला जरी माणसाला जरी माहीत असला तरी वेतोबा माहिती असतं. तर वेतोबा अभियान आपलं कार्यक्रम सक्सेस होऊ असं प्रत्येकाने प्रयत्न केला. त्यांचा मंगळवारी ठरला तर मंगळवारी कार्यक्रम केले 4 वाजता मी स्वतः येतलं. मी निलेश राणे आणि दीपकभाई गाणे तुम्ही स्वतः प्रयत्न करतो त्यांचे येतील तर तुम्हाला आश्वासन देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 10 गाव असतात. माझं मत असं नाही, असं 10 गाव नाही, 15 गावातले 20 गावातले लोक जरी इले तरी काय प्रॉब्लेम नाही सर. सपोर्टसाठी तुम्ही 10 गाव करतात सगळे, 10 गाव 20 गाव जरी गेले. आता आमच्या नावेरीतले लोक गेले, सावंतवाडी शहरातनं 20 माणसं गेले, काय प्रॉब्लेम सर? काही प्रॉब्लेम नाही सर. 10 गावातलेच व्हायचं तुम्ही 10 गावातले लोक सगळीकडची जिल्ह्यातली आपण मागणी करूया. ज्यांका निसर्गाबद्दल प्रेम असा आणि ज्यांका मायनिंग नको असा अशा सगळ्या लोकांनी सहभाग संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात यातून सहभाग घेऊया. अशा प्रकारे त्याच्यामुळे सकाळी माझी पण सांगितलं संपूर्ण जिल्ह्यात आणि जिल्हा आमचं समोर देवभूमी आहे. देवभूमी टिकवची असली ना तर सगळ्या जिल्ह्यात एकत्र येऊन ह्या करून असा. आणि जे बाधित गाव असतात म्हणजे 10 गाव 18 जे 18 गाव असतात त्यांच्यानी जर शंडूत ठोकून येऊ वया तर म्हाका वाटतं प्रत्येक घरातली व्यक्ती येऊ होईल. जो मोर्चो किंवा रॅली आहे 5-10 हजारची माणसांची होऊ होईल. 2,000 माणसं होता कमले. या अजून आपल्याकडे 4 दिवस, आज गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार या 4 दिवसात जर एक टीम बनवून त्या गावात जाऊन जर त्याचा सांगितलं आपण कशासाठी एकत्र होऊ की तुमची टीम तयार करा, नाहीतर प्रेसच्या माध्यमातून किंवा अन्य माध्यमातून या तुम्ही त्यांना पोचवा संदेश असं मी आवाहन करतोय. बागायती आहे, निसर्ग संपन्न अशी आमची गावं आहेत. या गावामध्ये आंबा, काजू, सुरंगीचा कडा अशी वेगवेगळी जी उत्पन्न आहे ते सगळ्यांचा विध्वंस होणार आहे. इथले जलस्रोत खराब होणार आणि लोकांना देशोधडीला लावायचे हे सगळे प्रकल्प आहेत आणि आम्हाला हे खाणं प्रकल्प नको आहे. तुम्ही चांगला काहीतरी प्रकल्प जो निसर्गाशी आम्हाला जुळवून घेणार असा चांगला प्रकल्प आणला तर आम्ही स्वागत केलं असतं. परंतु ह्या प्रकल्पाने आम्ही पूर्ण गावं उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणून आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत सर्व आमच्या ग्रामस्थांच्या पाठीशी आहोत आणि आम्ही हा लढा देणार आणि आम्ही हा लढा जिंकणार याची आम्हाला खात्री आहे. नक्कीच आज बघितलं तर निसर्गाचं आपल्याला संरक्षण करावं लागेल. ज्या काय अदृश्य शक्ती आहेत आणि निसर्गाचं ओरवाडणं चालू आहे ते आपल्याला थांबवावं लागेल. आज आम्ही वेतोबाच्या मंदिरात उभे आहोत आणि आम्ही मनसेमार्फत आम्ही ठोस आश्वासन दिलं की आम्ही शेवटपर्यंत आपल्यासोबत आहोत. रस्त्यावरची लढाई उतरायला तर आम्हाला आनंद आहे ना,
आणि त्यात आमचा तर हातखंड आहे. त्यामुळे मनसे पूर्ण ताकदीनिशी या लढ्यात ग्रामस्थांच्या सोबत आहे असं आम्ही आश्वासन दिलं. जे आता आम्ही दळवी साहेब आहेत त्यांच्याशी पण ग्रामस्थांचं बोलणं करून दिलं आहे. मंगळवारी जो काय इथून मोर्चा निघणार आहे त्या मोर्चात कदाचित राजसाहेब ठाकरे मोर्चाला संबोधित करतील असं सुद्धा नियोजन आमचं चालू आहे. आणि त्या दृष्टीने सुद्धा आम्ही वरिष्ठ नेत्यांच्या संपर्कात आहोत आणि जेवढं काही करता येईल जेवढी ताकद आम्हाला या ठिकाणी लावता येईल तेवढी ताकद आम्ही ग्रामस्थांच्यासाठी नक्की या ठिकाणी लावू. निश्चितच यश मिळणार. आमचं ज्या पद्धतीने आपल्या दशक्रोशीतील लोक आम्हाला येऊन भेटत आहेत, जिल्ह्यातील प्रत्येक लोक फोनाद्वारे मेसेजद्वारे प्रत्यक्ष येऊन जो आपला सहकार्य पाठिंबा घोषित करतायत, ज्याप्रमाणे संजू परब साहेब आम्हाला पहिल्या दिवसापासून एवढ्या कट्टरतेने आमच्यासोबत निश्चयाने उभे आहेत, तसंच आम्ही इतर पक्षाच्या नेत्यांनाही आवाहन करतो की त्यांनी आमच्यासोबत तेवढ्याच कट्टरतेने राहावं. ज्याप्रमाणे संजू परब साहेबांनी आमचे लाडके आमदार दीपकभाई केसरकर उपस्थित राहतील असं सांगितलंय, आम्हाला निश्चितच विश्वास आहे की आमच्या रॅलीला दीपकभाई केसरकर आणि निलेश राणे साहेब उपस्थित राहतील. राजसाहेबांच्या पीएसशी आत्ता बोलणं झालंय, त्यांनी सांगितले की राजसाहेब प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेट देणार आहेत, पण आमच्या रॅलीला ते संबोधित करणार आहेत. त्यांनी आम्हाला मुंबईला आम्हाला जी काय लागेल ती मदत करण्याची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. असंच आम्हाला प्रत्येकाकडनं हीच अपेक्षा आहे. त्यांनी आमच्या गावाचा लढा, संजू परब साहेबांनी हा आमच्या गावाचा लढा असा म्हटलं नाही, तो आपल्या गावाचा लढा आहे म्हणून ते आमच्यासोबत उभं आहे. त्याचप्रमाणे मी इतर लोकांनाही सहभागी होताना तसंच सांगतो की तो आपला लढा आहे म्हणून यात आम्हाला पाठिंबा नको, तुमचा सहभाग हवा आहे. सपोर्ट करताय म्हणजे निसर्ग वाचवण्यासाठी आम्ही सपोर्ट करतो, हा आमचा मूळ उद्देश आहे की कोकणातला निसर्ग वाचवा, हा आमचा मेन उद्देश आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्याच पक्षातले लोक एकत्र आलो आणि कोकणचं हे सौंदर्य आहे, निसर्ग हेच सौंदर्य आहे आणि हे सौंदर्य आम्हाला अबाधित ठेवायचं आहे. यासाठी आम्ही येणाऱ्या मंगळवारी 4 वाजता वेतोबा मंदिरात आसगावच्या ह्या दशकोशी लोक एकदम एकत्र येऊन आम्ही रॅली काढू आणि त्या आरोलीच्या वेतोबा मंदिरात तिथं आम्ही त्याचा समारोप करू. आणि त्यावेळी आम्ही सर्व पक्षातील नेत्यांना, सर्व पक्षातील शिंदेसेन असेल, भाजप असेल, मनसे असेल, उभाटा असेल, सर्व पक्षातल्या लोकांना आवाहन करून आणि सर्व जनतेला आणि सर्व जे निसर्गावर प्रेम करण्याची जिल्ह्यातील माणसं आहेत त्या सर्वांना एकत्र करून ही रॅली निघेल. आणि ज्या काम आम्ही जे हाती घेतलं त्याच्यात आम्ही 100% यश मिळवू असं आम्ही ठामपणे सांगतो. आणि वेळ आली तर आम्ही कुठच्या थराला पण जाऊ शकतो. आता आमचा तरी शांततेने लढा असला आणि कोणी जर आम्हाला चिरडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुझं कोकणी बाणा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं ज्या ठिकाणी सांगतो. मी लोकांना आश्वासन दिले की सन्मान्य दीपकभाई केसरकर मंगळवारी निश्चितपणे येतील आणि सन्मान्य निलेश राणे साहेब यांना सुद्धा सर्वांचीच मागणी आहे की निलेश राणे साहेब सुद्धा आले पाहिजे आणि त्यांना सुद्धा आम्ही 100% इथं घेऊन येऊ. अधिवेशन चालू आहे तरी सुद्धा आम्ही त्यांना इथं 100% इथं आम्ही घेऊन येऊ.